नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी दत्तात्रय राऊत. तुम्ही बघत आहात RBC ऑनलाईन यूट्यूब चॅनल. आज आपण बोर्ड एक्झाम 2022 मध्ये प्रीवियस इयर मध्ये बोर्डाच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत विचारले गेलेले एका ठराविक टॉपिकवर त्या ठिकाणी विचारले गेलेले प्रश्नाचं आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स या टॉपिक मध्ये आपण बघणार आहोत. क्वेश्चन्स आस्क्ड इन प्रीवियस बोर्ड एक्झाम. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आतापर्यंत विचारले गेलेले जे प्रश्न आहेत त्यामध्ये आपण बघूया की पहिला प्रश्न आहे, स्केच अँड लेबल पोलन ग्रेन ऑफ एंजिओस्पर्म. 2008 मध्ये विचारला गेला, 2018 मध्ये विचारला गेला, ऑक्टोबर 2010 मध्ये सुद्धा विचारला गेला. म्हणजे पोलन ग्रेन ऑफ एंजिओस्पर्म ची डायग्राम जी असते त्याला स्केच अँड लेबल, स्केच करून त्याला लेबल करणे, अशा प्रकारचा प्रश्न 2 मार्कासाठी परीक्षेत विचारला गेलेला आहे. त्यामध्ये लेबलिंगला 1.5 मार्क्स आणि डायग्राम ड्रॉ करण्यासाठी हाफ मार्क्स, अशा पद्धतीनं त्याचा स्कीम ऑफ दी मार्किंग असेल. नंतरचा प्रश्न आहे, विथ द हेल्प ऑफ नीट अँड लेबल्ड डायग्राम describe the structure of anatropous ovule as seen in VS म्हणजे vertical section. Add a note on function of its various part. जेव्हा प्रश्न परीक्षेत विचारला जातो त्यावेळेस विद्यार्थ्यांनी एक काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 7 मार्काचा किंवा 8 मार्काचा प्रश्न राहायचा, परंतु लॉंग आन्सर क्वेश्चन मध्ये आता सध्या 4च मार्काचा क्वेश्चन्स असल्यामुळं अशा प्रकारचे प्रश्न फारसे विचारले जात नाही. परंतु अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. म्हणून with the help of neat labeled diagram of the structure of the anatropous ovule, अॅनाट्रोपस ओव्हूलची डायग्राम ड्रॉ करून त्याला लेबलिंग करून त्याच्या आधारावर त्या ठिकाणी त्याचे वेगवेगळे जे पार्ट्स आहेत त्या पार्ट्सचे फक्त फंक्शन त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. फंक्शन इट्स व्हेरियस पार्ट्स. म्हणजे प्रश्न समजण्यासाठी आपल्याला प्रश्न वाचणं अपेक्षित आहे. वाचून झाल्यानंतर प्रत्येक लाईन टू लाईन क्वेश्चन मध्ये काय विचारलेला आहे ह्याची आयडिया आपल्याला अगोदर क्लिअर करणं गरजेचं असतं. विथ द हेल्प ऑफ द नीट लेबल डायग्रामच्या साह्यानं त्या ठिकाणी त्याला वेगवेगळे जे पार्ट्स आहेत, डिस्क्राइब द स्ट्रक्चर ऑफ द अॅनाट्रोपस ओव्हूल, म्हणजे डायग्राम मध्ये अॅनाट्रोपस ओव्हूल आहे काढलेला आहे, त्याला लेबल्ड केलेला आहे आणि केल्यानंतर त्याचे जे वेगवेगळे पार्ट्स जे आहेत, व्हेरियस पार्ट जे आहेत त्याचं डिस्क्रिप्शन लिहिणं अपेक्षित आहे आणि त्याच्यावर एक नोट तयार करायची की फंक्शन ऑफ इट्स अ व्हेरियस पार्ट. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिस्क्राइब दी स्ट्रक्चर ऑफ एंजिओस्पर्मिक पोलन ग्रेन. Describe the structure of angiospermic pollen grain. Angiospermic pollen grain चे स्ट्रक्चर डिस्क्राइब करा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये ऑक्टोबर 2008 मध्ये विचारला होता. त्यानंतर स्केच अँड लेबल फिमेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्म.
बघा या ठिकाणी स्केच अँड लेबल फिमेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्म. फिमेल गॅमेटोफाइट म्हणजे की त्या ठिकाणी एम्ब्रियो सॅक, फिमेल गॅमेटोफाइटला एम्ब्रियो सॅक सुद्धा म्हणतात. म्हणून ड्रॉ दी स्केच अँड लेबल द डायग्राम ऑफ फिमेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्म्स, म्हणजेच दॅट विल बी दी अ डायग्राम ऑफ एम्ब्रियो सॅक. इथं जी डायग्राम असेल ती डायग्राम एम्ब्रियो सॅकची तुम्हाला ड्रॉ करणं अपेक्षित आहे, एक्सपेक्टेड आहे. एम्ब्रियो सॅक लेबलिंग आणि स्केचिंगला त्या ठिकाणी मार्क्स असतील. ते 3 मार्कासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्केचिंगला 1 मार्क असेल आणि लेबलिंगला 2 मार्क असतील. ऍटलिस्ट ह्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला 4 लेबलिंग करणं गरजेचं आहे. Now next one is the question number 5. Next question is the draw a neat label diagram of the VS of mature anatropous ovule. मॅच्युअर अॅनाट्रोपस ओव्हूलची डायग्राम ड्रॉ करून त्या ठिकाणी त्याला लेबलिंग करणं गरजेचं आहे. मॅच्युअर अॅनाट्रोपस ओव्हूल म्हणजे मॅच्युअर अॅनाट्रोपस ओव्हूल असणारा जो ज्याच्यामध्ये देर इज अ एम्ब्रियो सॅक दाखवणं अपेक्षित आहे, अँटीपोडॉल दाखवणं आवश्यक आहे, सेकंडरी न्यूक्लियस दाखवणं आवश्यक आहे, त्याच्यानंतर एग ॲपेरेटस दाखवणं आवश्यक आहे. This is the part of the mature anatropous ovule, a vertical section. Now the next question is give the significance of double fertilization. That type of the question asked in the March 2009. The significance of double fertilization ह्यामध्ये विशेष करून डबल फर्टिलायझेशनचे सिग्निफिकन्स लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी 2 मार्काला जर डबल फर्टिलायझेशनचे सिग्निफिकन्स विचारलेले असतील तर 4 लिहिणं अपेक्षित आहे. एक्सपेक्टेड फॉर द सिग्निफिकन्स ऑफ डबल फर्टिलायझेशन इज टू 4. इच कॅरी दी हाफ मार्क्स. So that next one is the give the floral adaptation. Give the floral adaptation for anemophily and entomophily. मार्च 2008, ऑक्टोबर 2009 आणि ऑक्टोबर 2010 या बोर्डाच्या प्रिव्हियस इयर एक्झामिनेशन मध्ये विचारले गेलेले प्रश्नाचा चर्चा आपण या ठिकाणी करतोय. गिव्ह दी फ्लोरल अडॅप्टेशन म्हणजे एनिमोफिलीचे फ्लोरल अडॅप्टेशन लिहायचे आणि एन्थिमोफिली टाइप ऑफ दी पॉलिनेशनचे त्या ठिकाणी फ्लोरल अडॅप्टेशन लिहायचे. म्हणजे फ्लोरल अडॅप्टेशन लिहिणं म्हणजे काय की त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये अशा प्रकारचं पॉलिनेशन अचीव्ह करण्यासाठी विंड पॉलिनेशन असेल किंवा त्या ठिकाणी डिफरंट टाइप ऑफ दी सच अडॅप्टेशन्स मॉडिफिकेशन त्याच्यामध्ये काय झालेलं आहे त्या फ्लावर मध्ये एनिमोफिली टाइप ऑफ दी पॉलिनेशन साठी आणि इंटिमोफिली टाइप ऑफ दी पॉलिनेशन साठी देयर इज दी एसेन्शियल टू राईट दी फ्लोरल अडॅप्टेशन्स. देन नेक्स्ट क्वेश्चन इज दी राईट अ नोट ऑन व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन बाय दी बडिंग. अशा प्रकारचे प्रश्न ह्या वर्षी 2022च्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जाणार नाही, कारण की हा वगळलेला भागावर प्रश्न विचारलेला असल्यामुळं आपण ह्याच्यावर चर्चा करणार नाही. डिस्क्राइब दी डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म. बघा आता ह्या ठिकाणी काय विचारलंय की ऑक्टोबर 2009 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. डिस्क्राइब दी डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट. फिमेल गॅमेटोफाइटचे डेव्हलपमेंट इन एंजिओस्पर्म मध्ये फिमेल गॅमेटोफाइटची डेव्हलपमेंट कशा पद्धतीनं होते त्याचा डेव्हलपमेंटल स्टेजेस तुम्हाला डिस्क्राइब करायच्या. त्यामध्ये जसं की ओव्हूल आहे, ओव्हूल मध्ये ज्या पॅरेंचायमॅटस सेल असतात
त्या पॅरेंचायमेटस सेल मध्ये त्याच्यामधली एक सेल ऍक्ट्स ॲज दी डिप्लॉइड मेगास्पोर मदर सेल, तिचं एनलार्जमेंट होतं, मियोसिस होऊन त्या ठिकाणी फोर मेगास्पोर तयार होतात, त्यापैकी 3 डिजनरेट होतात, एक फंक्शनल असते, परत ती 3 वेळा मायटोटिक डिव्हिजन होऊन त्या ठिकाणी 8 सेल तयार होतात. त्या 8 सेल पैकी 4 हे मायक्रोपायलर एंड कडे मायग्रेटेड होतात आणि 4 हे चलाजाल एंड कडे मायग्रेटेड होतात. फ्रॉम द ईच पोल ऑफ द ovule, then one cell is again migrated to the center to formation of the secondary nuclei, polar nuclei, and this 3 set of the cells towards the micropylar end and 3 set of the cell towards the chalajal end. These are the known as the antipodals and the egg apparatus respectively. म्हणजे त्या ठिकाणी फिमेल गॅमेटोफाइटची डेव्हलपमेंटल स्टेजेस तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्राईब करायच्यात. अशा स्वरूपाचा प्रश्न परीक्षेमध्ये 4 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो आताच्या परिस्थिती अनुसार. नेक्स्ट क्वेश्चन इज द स्केच अँड लेबल द मेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म. म्हणजे मेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म, मेल गॅमेटोफाइट एंजिओस्पर्म मधला जो आहे त्याचे डायग्राम काय करायचे, स्केच करायचे, स्केच अँड लेबल मेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म. स्केच अँड लेबल द मेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म्स मार्च 2010 मध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न परीक्षेत विचारलेला होता. नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज दी एक्सप्लेन दी डेव्हलपमेंट ऑफ डायकॉट एम्ब्रियो इन एंजिओस्पर्म. एक्सप्लेन द डेव्हलपमेंट ऑफ द डायकॉट एम्ब्रियो. डायकॉट एम्ब्रियो कशा पद्धतीने एंजिओस्पर्म मध्ये डेव्हलपमेंट होत असते त्याचं सविस्तर स्पष्टीकरण तुम्हाला त्या ठिकाणी ह्या प्रश्नामध्ये देणं अपेक्षित आहे. देन आफ्टर दी नेक्स्ट क्वेश्चन इज द डिस्टिंग्विश बिटवीन दी सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. ऑक्टोबर 2010 आणि मार्च 2011 मध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला होता. डिस्टिंग्विश बिटवीन दी 2 मार्कासाठी किंवा 3 मार्कासाठी सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन ह्यांच्यामध्ये फरक स्पष्ट करा. डिस्टिंग्विश बिटवीन द सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशन आणि क्रॉस पॉलिनेशन मध्ये डिफरन्सिएशन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. डिफरन्शिएट पॉइंट्स त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. यू हॅव टू राईट हिअर दी डिस्टिंग्विशिंग पॉइंट्स in respect to the self pollination and cross pollination. क्रॉस पॉलिनेशन आणि सेल्फ पॉलिनेशनच्या मध्ये तुम्हाला in respect to the distinguish. Now next question is the explain the floral adaptation फॉर ऑर्निथोफिली. म्हणजे फ्लोरल अडॅप्टेशन लिहित असताना 2 मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो फॉर दी 2 मार्क्स. एक्सप्लेन दी फ्लोरल अडॅप्टेशन फॉर ऑर्निथोफिली. ऑर्निथोफिलीसाठी त्या फ्लावर मध्ये कशा प्रकारचे फ्लोरल अडॅप्टेशन्स आहेत ह्याचं सविस्तर उत्तर पत्रिकेमध्ये तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. यू हॅव टू राईट द पॉइंट टू पॉइंट. What type of the floral adaptations are occurred in the ornithophily type of the pollinations? इस प्रकार के जो क्वेश्चंस इसमें पूछे जाएंगे उसे हम वहां पर आंसरिंग करते समय इस प्रकार से लिखना बहुत जरूरी है. Then next question is they explain the process of double fertilization. असा प्रश्न परीक्षेत ऑक्टोबर 2011 मध्ये विचारलेला होता. डिस्क्राइब दी एक्सप्लेन दी प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशनचे जे प्रश्न आहेत, प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन म्हणजे या ठिकाणी 4 स्टेजेस मध्ये ही प्रोसेस होत असते. पोरोगॅमी, सायफोनोगॅमी, सिनगॅमी अँड ट्रिपल फ्युजन. या ठिकाणी अशा स्वरूपाचा प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो 2022 मध्ये. पोरोगॅमी, सायफोनोगॅमी, सिनगॅमी अँड ट्रिपल फ्युजन. प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन.
इथं डायग्राम काढण्याची एक्सपेक्टेड नाहीये, अपेक्षित नाहीये, कारण की इथं फक्त प्रोसेस विचारलेली आहे. एक्सप्लेन द प्रोसेस. जर त्या ठिकाणी आकृतीच्या साह्यानं जर त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला असेल तर विथ द हेल्प ऑफ दी डायग्राम्स एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन त्या ठिकाणी अपेक्षित आहे. इथं मात्र 4 स्टेजेस तुम्हाला 4 प्रोसेस मधल्या स्टेजेस तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. Now the next one is the explain the development of male gametophyte of angiosperm. Explain the development of the male gametophyte. Male gametophyte चे development च्या stages explain करणं अपेक्षित आहे. ऑक्टोबर 2011 ला प्रश्न विचारलेला आहे. Explain the development of the male gametophyte of angiosperm. ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट ऑफ द मेल गॅमेटोफाइट च्या अँजिओस्पर्म तर कसं होणार आहे. एंथर मध्ये पोलन सॅक एंथर हे 2 लोब्ड असतं, बाय लोब्ड असतं आणि प्रत्येक लोब मध्ये देर इज अ प्रेझेन्स ऑफ दी 2 लॉक्युल्स आणि त्या लॉक्युल मध्ये देर इज अ प्रेझेन्स ऑफ दी पोलन सॅक आणि पोलन सॅक मध्ये देर इज अ प्रेझेन्स ऑफ दी सेल्स and these cells are responsible to the formation of the pollen grain tapetum. आणि त्या ठिकाणी हा पोलन ग्रेन जेव्हा पोलन सॅक मध्ये तयार होतो त्याच्यानंतर तो 2 स्टेजेस मध्ये जातो. त्या ठिकाणी 2 अनइक्वल सेल्स तयार होतात आणि त्याच्यानंतर तो पॉलिनेटेड होऊन deposited on the respective stigma of the gynoecium. Then are further development of the male gametophyte. Before pollination and after pollination, you have to describe here explain the development of the male gametophyte of angiosperm. You have to write here answer before a pollination and after a pollination. These are the known as the male gametophyte. Then after the formation of the after the deposition of the 2 cell conditioned pollen grain are the absorbing and sucking the sugary substances which are the present on the stigma, and then after the swelled and increase the volumes, and then after the extension of the intine layer of the pollen grain and to the formation of the pollen tube-like structure that is known as the pollen tube, and then are all the materials are the present in the pollen grains that will be migrated towards the tip of the pollen tube, and there is a structures of the male gametophyte formation here. Now the next question is they give the functions of the tapetum and suspensor. Tapetum आणि suspensor चे काय functions आहेत? Give the functions of the tapetum. Tapetum is the providing the nourishment to the developing pollen grains, developing there is a cells. Then what is the suspensor? Suspensor cell is also the providing the nourishments, give the adaptations for pollination. आता ह्या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारलेला आहे मार्च 2012 मध्ये. give the adaptation for the pollination in anemophilous and hydrophilous flower. हायड्रोफिलस फ्लावर मध्ये आणि एनिमोफिलस फ्लावर मध्ये कशा प्रकारचे फ्लोरल अडॅप्टेशन्स पॉलिनेशन साठी झालेले आहेत ते ह्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे, लिहिणं अपेक्षित आहे. अडॅप्टेशन फॉर द पॉलिनेशन इन एनिमोफिलस अँड हायड्रोफिलस फ्लावर. नाउ हियर add a note on advantages and disadvantages of cross pollination. Advantages and disadvantages of cross pollination म्हणजे अशा हा लॉंग क्वेश्चन मध्ये येतो. 7 किंवा 8 मार्कासाठी प्रश्न विचारला गेलेला आहे. सुरुवातीच्या क्वेश्चन पेपर मध्ये आपण जर बघितलं मला वाटतं त्या ठिकाणी 8 मार्काला किंवा 7 मार्काला विचारले 8 मार्काला विचारलेलं असेल. परंतु अशा स्वरूपाचे प्रश्न आता आपल्याला या ठिकाणी बायफर्गेट होत असतात, सेपरेट होत असतात. आता 4 मार्काला प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? गिव्ह द अडॅप्टेशन फॉर पॉलिनेशन इन एनिमोफिलस अँड हायड्रोफिलस फ्लावर, किंवा ऍड अ नोट ऑन द ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. क्रॉस पॉलिनेशनचे ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस विचारले जात असतात. ऍड अ नोट ऑन द ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. Then next question is the explain the structure of male gametophyte of angiosperm with the help of the suitable diagram. म्हणजे इथं बघा ह्या ठिकाणी
प्रश्न विचारलेला आहे. इथं डायग्राम पण विचारलेले आहेत आणि एक्सप्लेन करा सुद्धा असं पण विचारलेलं आहे. तुम्हाला प्रश्न इथं एकतर एक्सप्लेन करा विचारला जाऊ शकतो किंवा डायग्रामच्या आधारावर त्या ठिकाणी ड्रॉ नीट लेबल्ड डायग्राम ऑफ द डेव्हलपमेंटल स्टेजेस ऑफ द मेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्म. मेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्मच्या डायग्राम त्या ठिकाणी ड्रॉ करणे अपेक्षित आहे. जसं इनिशियल स्टेज मध्ये पोलन ग्रेन, टू सेल्ड पोलन ग्रेन्स, देन पोलन ट्यूब फॉर्मेशन, देन मेल गॅमेट फॉर्मेशन्स. ह्या डेव्हलपमेंटल स्टेजेस त्या ठिकाणीच्या डायग्राम काढणं अपेक्षित आहेत. मेल गॅमेटोफाइट with the help of the suitable diagrams. Now next one is define the geitonogamy and xenogamy. What is mean by this geitonogamy and xenogamy? These are the type of the pollinations. And give the advantages of self pollination and cross pollination. क्रॉस पॉलिनेशन आणि सेल्फ पॉलिनेशनचे ऍडव्हान्टेजेस लिहिणं अपेक्षित आहे. अँड एक्सप्लेन हाऊ डायकोगॅमी फेवर द क्रॉस पॉलिनेशन. आणि त्याचबरोबर डायकोगॅमी कशा पद्धतीनं फेवर्स करते क्रॉस पॉलिनेशन साठी, यावर उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. आता ह्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न मेक अ नोट ऑन किंवा एक्सप्लेन हाऊ डायकोगॅमी फेवर द क्रॉस पॉलिनेशन. आपल्या 2022च्या प्रश्नपत्रिकेत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक्सप्लेन हाऊ द डायकोगॅमी फेवर द क्रॉस पॉलिनेशन. Give the advantages of the self pollination and cross pollination. Define the geitonogamy and xenogamy. Differentiate पण विचारला जाऊ शकतो, डिफाइन पण विचारला जाऊ शकतो. ह्या ठिकाणी पोटेन्शियल क्वेश्चन्स आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला ह्या प्रत्येक प्रश्नाकडे काळजीपूर्वक लक्ष देणं अपेक्षित आहे. देन गिव्ह द ऍडव्हान्टेजेस ऑफ द सेल्फ पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशनचे ऍडव्हान्टेजेस लिहा. ऑक्टोबर 2013 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. गिव्ह द ऍडव्हान्टेजेस ऑफ द सेल्फ पॉलिनेशन. ऍडव्हान्टेजेस 2 मार्कला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ह्या ठिकाणी किमान 4 मुद्दे ऍडव्हान्टेजेसचे त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज व्हॉट इज अ डबल फर्टिलायझेशन. डबल फर्टिलायझेशन ची डेफिनेशन्स इथं लिहिणं अपेक्षित आहे. अँड डिस्क्राईब इट विथ द हेल्प ऑफ नीट वेल लेबल्ड डायग्राम अँड गिव्ह इट्स इम्पॉर्टन्स. मार्च 2014 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे व्हॉट इज अ डबल फर्टिलायझेशन, डिस्क्राईब विथ द हेल्प ऑफ द नीट वेल लेबल्ड डायग्राम अँड गिव्ह इट्स इम्पॉर्टन्स. म्हणजे 3 भागामध्ये हा प्रश्न डिवायडेड झालेला आहे. व्हॉट इज अ डबल फर्टिलायझेशन अँड विथ द हेल्प ऑफ द डायग्राम, लेबल्ड डायग्राम एक्सप्लेन करायचं, डिस्क्राईब करायचं आणि इम्पॉर्टन्स सुद्धा लिहायचे डबल फर्टिलायझेशनचे. आता आपल्याला मात्र त्या ठिकाणी डायग्राम विचारली जाऊ शकते, त्याचा प्रोसेस ऑफ द डबल फर्टिलायझेशन विचारलं जाऊ शकतं किंवा गिव्ह इम्पॉर्टन्स ऑफ द डबल फर्टिलायझेशन असाही प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. ऑक्टोबर 2014 मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. गिव्ह अ नीट लेबल्ड स्केच जर्मिनेटिंग एंजिओस्पर्मिक पोलन ग्रेन. जर्मिनेटिंग एंजिओस्पर्मिक पोलन ग्रेन. ज्या नीट लेबल स्केच जर्मिनेटिंग एंजिओस्पर्मिक पोलन ग्रेन, जो पोलन ग्रेन जर्मिनेटिंग होतो त्याला त्याची दॅट विल बी अ नेट. गिव्ह द नीट अँड लेबल्ड डायग्राम, स्केच द डायग्राम्स जर्मिनेटिंग एंजिओस्पर्मिक पोलन ग्रेन. कसा जर्मिनेट होतो, जसं की 2 सेल्ड पोलन ग्रेन जर्मिनेट होण्याच्या अगोदर पोलन ग्रेन त्या ठिकाणी तयार होतो. पोलन ग्रेन तयार होण्याच्या अगोदर तो डिप्लॉइड मायक्रोस्पोर मदर सेल which are undergoes the meiosis and to form the pollen grains. And त्याच्यानंतर germinating pollen grains, there is a sketch the diagrams. Then a formation of primary endosperm nucleus is called triple fusion. Give a regions. असा प्रश्न परीक्षेत विचारला जात असतो. फॉर्मेशन ऑफ द प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस. जेव्हा डबल फर्टिलायझेशनच्या प्रोसेसमध्ये सेकंड मेल गॅमेट्स ज्यावेळेस सेकंडरी न्यूक्लियस सोबत फ्यूज होतो आणि फ्यूज झाल्यानंतर त्या ठिकाणी देर इज अ फॉर्मेशन ऑफ दी
a triple fusions just like to here. आता ह्या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे डबल हे आहे सेकंडरी न्यूक्लियस. देन सेकंडरी न्यूक्लियस सोबत जेव्हा सेकंड मेल गॅमेट्स जेव्हा फ्यूज होतो आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीचा ट्रिपल फ्यूजन 3 न्यूक्लियर फ्यूज होऊन देर इज अ फॉर्मेशन ऑफ दी ट्रिप्लॉइड प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस. त्याला म्हणतात ट्रिप्लॉइड प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस. ट्रिप्लॉइड प्रायमरी इंडोस्पर्म न्यूक्लियस ह्याला ट्रिपल फ्यूजन्स म्हणायचं. and give the formation after the further development of the endosperms. Next question is sketch and label the tiers of angiospermic anther. Sketch and label the tiers of angiospermic anther. Anther, tiers of angiospermic anther. Sketch and anther म्हटल्यानंतर tiers of anther, angiospermic anther. You have draw the diagrams tiers of anther. म्हणजे ह्या ठिकाणी अशा प्रकारचं टीएस ऑफ एंथर तुम्हाला काढणं अपेक्षित आहे. डायग्राम त्या ठिकाणी प्रत्येक लोब मध्ये 2 पोलन सॅक आहेत. अशा पद्धतीचा डायग्राम इथे ड्रॉ करणं अपेक्षित आहे. स्केच अँड लेबल द टीएस ऑफ एंजियोस्पर्मिक एंथर. हा टीएस त्या ठिकाणी कनेक्टिव्ह हे पोलन सॅक, या पोलन सॅक मध्ये त्या ठिकाणी ह्या त्या लेयर जे आहेत त्या लेयर दाखवणं अपेक्षित आहेत. ओके, नाउ यू कॅन such diagrams are drawn. त्यानंतर लेबल द पार्ट्स 1 and 2 in budding of its cells. ह्या वर्षी हा भाग परीक्षेतून वगळलेला असल्यामुळं आपण ह्याच्यावर चर्चा करणार नाही. डिफाइन पार्थिनोकार्पी. व्हॉट इज मीन बाय द पार्थिनोकार्पी? seedless fruit formation process is known as the parthenocarpy. With the help of suitable diagram or example, explain the potentry. With the help of the suitable example, potentry म्हणजे काय? Potentry means androecium is mature earlier than the gynoecium. Is known as potent entry. Pro means first, entry means androecium. म्हणजे ह्या ठिकाणी potentry हा म्हणजे androecium is mature earlier than the gynoecium. With the help of the example, with the help of the suitable example, explain the potentry. Potentry explain करा ज्यांच्यामध्ये androecium हा gynoeciumच्या अगोदर मॅच्युअर होतो. Sketch and label the tiers of undehiscensed anther. अनडेहिसन्स्ड एंथर म्हणजे ज्या पद्धतीने जो एंथर मॅच्युअर झाल्यानंतर डेहिसन्स्ड होतो, ब्रेकडाऊन होतो. बट हियर अनडेहिसन्स्ड एंथर्स इथं तोच प्रश्न. टीएस ऑफ एंजियोस्पर्मिक एंथर. एंजियोस्पर्मिक एंथर जो असा आहे, आपण आताच त्या डायग्राम स्केच केली आहे. ही अशी डायग्राम्स ह्यालाच म्हणतात टीएस ऑफ अनडेहिसन्स्ड एंथर. स्केच अँड लेबल दी टीएस ऑफ अनडेहिस्ड एंथर. देन गिव्ह दी फ्लोरल अडॅप्टेशन फॉर दी चिरिप्टोफिली. मी सांगितलं तुम्हाला की फ्लोरल अडॅप्टेशन सर्व तयारी करावं लागेल तुम्हाला. एनिओफिली, एंट्रिमोफिली, ऑर्निथोफिली, चिरिप्टोफिली, सर्व प्रकारचे फ्लोरल अडॅप्टेशन त्यांच्यामध्ये कशा पद्धतीनं फ्लोरल मध्ये अडॅप्टेशन झालेला आहे ते सर्व प्रकारचे प्रश्न तुम्ही अतिशय व्यवस्थित पैकी बघणं गरजेचं आहे. ऍज पर द एक्झामिनेशन पॉइंट ऑफ व्ह्यू. व्हॉट इज अ डबल फर्टिलायझेशन अँड डिस्क्राइब द प्रोसेस इन ब्रीफ. इथं पण तसाच स्वरूपाचा प्रश्न विचारला. डेफिनेशन ऑफ द डबल फर्टिलायझेशन अँड डिस्क्राइब द प्रोसेस ऑफ डबल फर्टिलायझेशन इन ब्रीफ. इन ब्रीफ मध्ये डबल फर्टिलायझेशन तिथं विचारलेला आहे. नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज गिव्ह द फ्लोरल अडॅप्टेशन फॉर द एनिमोफिली. जुलै 2016 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. गिव्ह द फ्लोरल अडॅप्टेशन फॉर एनिमोफिली.
जुलै 2016 म्हणजे फ्लोरल अडॅप्टेशनवर प्रश्न नेहमीच विचारला जात असतो. त्यानंतर डिस्क्राईब द फॉर्मेशन ऑफ द हेलोबियल एंडोस्पर्म. डिस्क्राईब द फॉर्मेशन ऑफ द हेलोबियल एंडोस्पर्म. हेलोबियल एंडोस्पर्म फॉर्मेशनची प्रक्रिया तुम्हाला इथं विचारलेली आहे. जुलै 2016 मध्ये जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न परीक्षेत विचारलेला होता. हेलोबियल एंडोस्पर्म 2 मार्काला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर स्केच अँड लेबल द स्टेजेस इन द डेव्हलपमेंट ऑफ एंजिओस्पर्मिक फिमेल गॅमेटोफाइट फ्रॉम द फंक्शनल मेगास्पोर. जुलै 2016 मध्ये स्केच अँड लेबल द स्टेजेस इन द डेव्हलपमेंट ऑफ एंजिओस्पर्मिक फिमेल. म्हणजे मी सांगितलं तुम्हाला एंजिओस्पर्मिक फिमेल आहे म्हणजे हे स्टेजेस जे आहेत स्केच फक्त इथं एक्सप्लेन करायचं नाही, फक्त डायग्राम काढायचे आहेत तुम्हाला. डायग्रामच्या माध्यमातून इथं प्रश्न विचारलेला आहे की या ठिकाणी डेव्हलपमेंट स्केच अँड लेबल स्टेजेस इन द डेव्हलपमेंट ऑफ एंजिओस्पर्मिक फिमेल गॅमेटोफाइट फ्रॉम द फंक्शनल मेगास्पोर. इथं फंक्शनल मेगास्पोर काढली आहे. लिनियर टेट्रॅड, हे लिनियर टेट्रॅड असेल 4 प्रकारच्या मेगास्पोर एकामेकावर अरेंज असतात, त्याच्यापैकी एक सेल फंक्शनल असते. फंक्शनल मेगास्पोर पुढे त्या ठिकाणी ही फंक्शनल मेगास्पोर आहे which are undergoes the 3 successive mitotic divisions. म्हणजे ह्या ठिकाणी ह्या फंक्शनल मेगास्पोर मध्ये आपण जर बघितलं तर एकाच्या 2, 2च्या 4, 4च्या 8 अशा पद्धतीनं इथं सेल तयार होत जातील आणि त्यापैकी 4 ह्या मायक्रोपायलर एंडकडे मायग्रेटेड होतील, 4 ह्या चलाजाल एंडकडे मायग्रेटेड होतील आणि अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी स्केच अँड लेबल द स्टेजेस इन द डेव्हलपमेंट विथ द हेल्प ऑफ द डायग्राम्स. डायग्रामच्या सहाय्यानं हा प्रश्न तुम्हाला पूर्ण करायचा आहे. देन नेक्स्ट वन इज द इनलिस्ट एनी 2 फ्लोरल अडॅप्टेशन इन साल्विया. साल्विया फ्लावर मध्ये फक्त 2 फ्लोरल अडॅप्टेशन लिहायचे. मेज मध्ये जसं आहे त्या पद्धतीनं साल्विया मध्ये सुद्धा फ्लोरल अडॅप्टेशन झालेलं आहे. फ्लोरल अडॅप्टेशन इनलिस्ट द 2 फ्लोरल अडॅप्टेशन्स साल्विया फ्लावर्स, साल्विया प्लांट्स. मार्च 2017 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. डिफरन्शिएट बिटवीन द एनिमोफिली अँड इंटिमोफिली. मार्च 2017 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. डिफरन्शिएट बिटवीन द एनिमोफिली अँड इंटिमोफिली. एनिमोफिली आणि इंटिमोफिली मध्ये त्या ठिकाणी अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी डिफरन्शिएट करायचे. एनिमोफिली मध्ये काय होत असतं, त्याच्यामध्ये काय फ्लोरल अडॅप्टेशन्स आहे, इंटिमोफिली मध्ये कशा पद्धतीचं फ्लोरल अडॅप्टेशन्स आहे, अशा स्वरूपाचं फरक स्पष्ट तुम्हाला त्या ठिकाणी एनिमोफिली मध्ये आणि इंटिमोफिली मध्ये करायचं आहे. देन नेक्स्ट वन इज द गिव्ह द फ्लोरल अडॅप्टेशन ऑफ द इंटिमोफिली. जुलै 2017 मध्ये प्रश्न विचारलेला आहे. गिव्ह द फ्लोरल अडॅप्टेशन्स ऑफ एन इंटिमोफिली. Then next one is the enlist the advantages and disadvantages of the cross pollination. Advantages and disadvantages of the cross pollination. Cross pollination चे advantages and disadvantages त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. Add a note on the pollination. Add a note on the pollination mechanism in salvia. म्हणजे साल्विया फ्लावर मध्ये कशा पद्धतीचं लेबर मेकॅनिझम त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. लेबर मेकॅनिझम, पॉलिनेशन मेकॅनिझम इन साल्विया, त्यालाच लेबर मेकॅनिझम असं म्हणतात. आणि हे लेबर मेकॅनिझम त्या ठिकाणी ऍड अ नोट करायचं, त्याच्यावर नोट मेकिंग करायची आहे. आणि नोट मेकिंग करत असताना तुमच्या ओन लँग्वेज मध्ये तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. एनलिस्ट द ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ द क्रॉस पॉलिनेशन. जेव्हा तुम्ही त्याचं रिडिंग करता, जेव्हा त्याचं वाचन करता आणि वाचन केल्यानंतर क्रॉस पॉलिनेशनचे ऍडव्हान्टेजेस काय, डिसएडव्हान्टेजेस काय. जे ऍडव्हान्टेजेस क्रॉस पॉलिनेशनचे आहेत ते सेल्फ पॉलिनेशनचे डिसएडव्हान्टेजेस आहे. जे डिसएडव्हान्टेजेस क्रॉस पॉलिनेशनचे आहेत ते ऍडव्हान्टेजेस सेल्फ पॉलिनेशनचे आहेत. क्रिस क्रॉस या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्हाला एक ट्रिक्स त्या ठिकाणी मिळू शकते की तुम्ही त्या पद्धतीनं त्यामध्ये लक्षात ठेवू शकता. देन विथ द हेल्प ऑफ द नीट लेबल्ड डायग्राम
डिस्क्राईब दी डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट इन एंजिओस्पर्म. असाच प्रश्न विथ द हेल्प ऑफ, मी सांगितलं तुम्हाला फिमेल गॅमेटोफाइटचे जे डेव्हलपमेंट, जसं की फंक्शनल मेगास्पोर आहे, फंक्शनल मेगास्पोर पासून त्या ठिकाणी डेव्हलपमेंटल डायग्राम्स त्या ठिकाणी ड्रॉ करायच्यात आणि डिस्क्राईब, इथं डिस्क्राईब विथ द हेल्प ऑफ द नीट लेबल डायग्राम डिस्क्राईब द डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाइट ऑफ एंजिओस्पर्म. मार्च 2018 मध्ये 5 मार्कासाठी प्रश्न विचारला होता. मार्च 2018 5 मार्काचा हायेस्ट प्रश्न होता. Then versatile anther is an adaptation for the type of the pollination. जुलै 2018 मध्ये प्रश्न विचारला. A versatile anther is an adaptation for the type of the pollination. MCQs ला प्रश्न विचारला होता. Anemophilus, Entomophilus, Hydrophilus, Ornithophilus. Versatile anther लक्षात ठेवा. MCQs सुद्धा त्या ठिकाणी विचारले जात असतात. Then double fertilization, second male gamete fuses with. During double fertilization MCQs ला प्रश्न विचारला मार्च 2019 ला. During the double fertilization, second male gamete fuses with the secondary nucleus. पहिला मेल गॅमेट हा एक सेल सोबत फ्यूज होतो आणि त्या ठिकाणी फर्स्ट फर्टिलायझेशन होतं, त्याला सीन गॅमी म्हणतात. आणि सेकंड मेल गॅमेट हा सेकंडरी न्यूक्लियस सोबत फ्यूज होतो आणि त्या ठिकाणी ट्रिपल फ्युजन होतं आणि फर्दर डेव्हलपमेंट ही इंडोस्पर्म मध्ये होत असते. मार्च 2019 मध्ये प्रश्न विचारलेला आहे MCQs. Next one is the sketch and label the structure of male gametophyte in angiosperm. Male gametophyte's label and sketch, case and label. Sketch and label the structure. Complete the following chart and rewrite. मार्च 2019 ला प्रश्न विचारला गेलेला आहे. यामध्ये जो चार्ट दिलेला आहे त्याला रिराईट करणं अपेक्षित आहे. हा जो चार्ट आहे, हा चार्ट कोणकोणत्या एजन्सीज पॉलिनेशन मध्ये इन्व्हॉल्व होत असतात आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे नेमिंग नावं दिलेली आहेत. त्यामध्ये वॉटर एक एजन्सी आहे. व्हॉट इज द टाइप ऑफ द नेम pollination is the take place with the help of the agency, that is the water. त्याला काय म्हणायचं. त्याच्यानंतर एंटिमोफिली टाइप ऑफ द पॉलिनेशन दिलंय, इथं त्याचं एजन्सीचं नाव लिहायचं. त्याच्यानंतर एजन्सी बॅट दिलेली आहे, त्याचं टाइप ऑफ द पॉलिनेशन लिहायचं. आणि द ऑर्निथोफिली इथं विचारलेलं आहे, टाइप ऑफ द पॉलिनेशन आणि त्याचं एजन्सीचं नाव इथं लिहायचं. त्याला रिराईट करायचंय. कंप्लीट दी फॉलोइंग चार्ट अँड रिराईट. मार्च 2019 ला असा प्रकारचा प्रश्न विचारलेला होता. आणि नंतरचा जो प्रश्न आहे, एक्सप्लेन दी आउट ब्रीडिंग डिव्हाइस इन एंजिओस्पर्मिक प्लांट. मार्च 2019 ला प्रश्न विचारला. एक्सप्लेन दी आउटब्रीडिंग डिव्हाइस इन दी एंजिओस्पर्मिक प्लांट्स. एंजिओस्पर्मिक प्लांट्स मध्ये आउटब्रीडिंग डिव्हाइस जे आहे, कोणकोणते आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आहेत, ते सर्व आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आहेत. ऑलरेडी मी याच्यावर ह्या टॉपिकशी कन्सर्निंग मध्ये हा इंटायर टॉपिक मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ऑलरेडी अपलोडेड इन माय युट्यूब चॅनल. काळजीपूर्वक सर्व व्हिडिओ बघा. आणि ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले आतापर्यंतचे सर्व प्रश्न फक्त 2020 मध्ये विचारले गेलेले प्रश्नाचं ह्या ठिकाणी एक समावेश केलेला नाहीये. 21 ला परीक्षा रद्द झाली आणि जी 22 ची परीक्षा